गोवा मुक्त झाल्यानंतर ही कीड जी आहे पोर्तुगाल धार्जिणेपणाची ती वळवळत आहे आणि अजून ती संपलेली नाही, परंतु ती वाढत आहे, फोफावत आहे. तर त्याचा एक दुष्परिणाम म्हणून या लोकांनी, काही लोकांनी हे ऑनलाईन पिटिशन जे आहे हे युनोकडे केलेलं होतं आणि त्याच्या स्वतंत्र राष्ट्राची मागणी त्यांनी केली. त्यामुळे ही निषेधार्ह गोष्ट आहे. त्यांच्या विरोधात कोणताही गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही. ही शरमेची गोष्ट आहे. वास्तविक हा देशद्रोह आहे आणि हा गोव्यातील जनतेने सहन करता कामा नये. मराठी राजभाषेचा निर्धार घेऊन जे आम्ही उभे आहोत, आम्हाला असं वाटतं की भारताशी गोव्याचं असलेलं नातं हे मराठीने जोपासलेलं आहे. 1000 वर्षांची परंपरा आहे. संतांनी जे काही दिलं, छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या थोर पुरुषांनी आपल्याला जे संस्कार दिले त्यांच्या चरित्रातून, चारित्र्यातून, तर त्याच्यावर गोव्याची संस्कृती पोचली गेलेली आहे. आणि त्यामुळे मराठी राजभाषेची मागणी हा देखील आम्ही राष्ट्रीयतेचा प्रश्न मानतो. गोव्याची राष्ट्रीयता जर शिल्लक राहायची जर असेल तर मराठी राजभाषा झालीच पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. दक्षिण गोव्यात तसंच सालसेटमध्ये एक रोमी कोकणीचा परत गट आहे, तो पण आमदारांना भेटून या अगोदर हे करण्याचं, म्हणजे रोमीला पण हे राज्यभाषेत इन्क्लूड करावं असं अशासाठी प्रयत्न करत आहे. त्याच्यासाठी रोमी लिपीच नव्हे, रोमी लिपी नावाचं काही नाही अस्तित्वात. पोर्तुगीजांनी आपल्याला सोपं व्हायला पाहिजे आणि धर्मांतरित झालेल्या लोकांना काही वाचन साहित्य दिलं पाहिजे म्हणून त्यांनी मराठीतून सुरुवात केली, रोमी लिपीमधून लिहायला. म्हणजे त्यांच्या पोर्तुगीजांची लिपी तीच होती ना. त्यामुळे आता आपण स्वतंत्र आहोत, आपण भारताचा भाग आहोत, जे स्वतंत्र राष्ट्र आहे. त्यामुळे आपल्याला परधार्जिण्या लिप्यांची गरज नाही. मराठीला असो किंवा कोकणीला असो, आपल्याकडे लिपी आहे. आपली स्वतंत्र लिपी या देशात असताना परधार्जिणी लिपी हिची मागणी करणे हा अतिशय निषेधार्ह भाग आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे त्याला कोणत्याही पद्धतीने आपण थारा देणार नाही आहोत.